सुरणाचे काप करण्यासाठी इथे मी सुरण चांगली साली काढून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर चांगलं धुवून त्याचे चांगले असे बारीक बारीक पातळ काप करून घेतलेले आहेत. इथे बाउलमध्ये घेतलेला आहे रवा, तांदळाचं पीठ, घरातलं लाल तिखट, मीठ आणि हळद आणि चिंचेचा कोळ टाकलेला आहे. या सगळे मिश्रण मिक्स करून त्याच्यामध्ये हे काप टाकून आपल्याला असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आलटी पलटी करून घ्यायचे आहेत आणि हे आपले मस्त असे सुरणाचे काप तयार आहेत.